वर्क फ्रॉम होम काय आहे ते म्हणजे मी असतो माझ्या घरी आणि ऑफिसमध्ये काम करतो. हे करणं एका अर्थाने आपल्याला खूप खोलवरचं टेन्शन देणार आहे. किंवा तुझ्याशी बोलत असताना मी स्वाईप करतो, काहीतरी करतो आणि तिथे काहीतरी फेसबुकवर मेसेज टाकतो, इन्स्टावर काहीतरी पोस्ट करतो. मग मी नेमका कुठे आहे? हे स्क्रीन आपण म्हणतो ना निरंजन, ते स्क्रीन काही साधी गोष्ट नाही बघा. स्क्रीन हा फार खतरनाक ट्रॅप आहे. रिसर्चमधनं असं मांडलेलं की तुम्ही तुमच्या मुलांच्या हातात मोबाईल देणं म्हणजे दरवेळेला त्यांना 1 ग्रॅम कोकेन देण्यासारखं. एकाच स्क्रोलमध्ये बघ, मी 10 मिनिटाच्या स्क्रोलमध्ये एकदा मी ज्ञानेश्वरांच्या ओळीवर कोणीतरी केलेलं हे पण असतं आणि दुसऱ्या स्क्रोलमध्ये राखी सावंतचा काहीतरी व्हिडिओ पण असतो. मी किती कॉन्टेक्स्टमधून जाणं येणं करायचं. डिजिटल माध्यमांमुळे आपल्याला मानवी इतिहासामध्ये याआधी कधीही नव्हतं इतकं आत्ता आणि इथे आणि आत्ता आणि तिथे जाये करण्याची मुभा सोय डिजिटल माध्यमांनी दिली. की मी सिग्नलवर थांबलेलो आहे, तिथे दिसतं सिग्नलमध्ये फक्त 15 सेकंद राहिलेला आहे. माझी गाडी थांबवतो, मी कुठून तरी वेडावाकडा होत खिशातून मोबाईल काढतो आणि तो काळा स्क्रीन हे करतो. आता खरंच मला एवढं काम असतं का? इतकी काय अर्जन्सी असते का? मग का करतो मी एवढं? शरीराचा भाग नसलेला पण तो नसेल तर अपंगत्व येईल का असा प्रश्न पडावा, असा गेल्या काही वर्षात समस्त मानवजातीला फुटलेला एक नवीन अवयव म्हणजे मोबाईल, स्मार्टफोन. पण मोबाईल, डिजिटल माध्यमं किंवा सोशल मीडिया या सगळ्यामुळे माणूस म्हणून आपल्या जाणीवाच पूर्णपणे बदलत आहेत का? यातही आपण शारीर अनुभव विसरत चाललो आहोत का? हे सतत स्क्रोल करण्यामुळे किंवा सतत स्क्रीन बदलण्यामुळे एकावेळी एक काम करणं किंवा लक्ष केंद्रित करणं या ज्या मूलभूत क्षमता म्हणतो आपण माणूस म्हणून, त्या आपण कुठेतरी विसरत चाललो आहे का? किंवा चिंतन, मनन या ज्या गोष्टी आहेत तर या कालबाह्य ठरत आहेत का? आणि डिजिटल रेट्यात हे जर रोखायचं असेल तर काही उपाय आहेत का? या सगळ्या महत्त्वाच्या विषयांवर, मुद्द्यांवर आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, देहभान पॉडकास्टमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आज आपल्यासोबत एक खास पाहुणे आहेत. स्वागत करूया विश्राम ढोले सरांचं. नमस्कार सर, मनापासून स्वागत आहे. विश्राम सर हे माध्यम, तंत्रज्ञान आणि संस्कृती या विषयांचे अभ्यासक आहेत. तसंच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मीडिया अँड कम्युनिकेशन स्टडीज या विभागात ते सहाय्यक प्राध्यापक आहेत. आणि विश्राम सरांना आज बोलवण्याचं खास कारण म्हणजे सध्या सकाळ या दैनिकात त्यांचं देहसंदेह हे सदर खूप गाजतं आहे. आणि त्यात ते जे विचार मांडत आहेत तर ते नुसते वेगळे नाही आहेत, तर आपल्या सगळ्यांना विचार करायला भाग पाडणारे असे आहेत. तर त्यामुळे त्याच अनुषंगाने आपण चर्चेला सुरुवात करूया. म्हणजे सर, पहिला प्रश्न तोच येतो की तुम्ही माध्यम अभ्यासक आहात, प्राध्यापक आहात आणि एकीकडे देहसंदेह म्हणजे देहातून जे निर्माण होणारे अनुभव आहेत त्याच्यावर संदेह निर्माण करणारा आजचा काळ आहे का, असं जे तुम्ही विश्लेषण करताय, तर थोडं सांगता आम्हाला की या विषयाकडे कसे वळलात तुम्ही? जरूर. पण सर्वप्रथम धन्यवाद, कारण तुझ्या पॉडकास्टचं नाव फार इंटरेस्टिंग आहे, देहभान. आणि मला असं वाटतं की जे गेल्या काही वर्षांपासून मी विचार करतो आहे आणि आता त्यातले काही या सदराद्वारे मांडतो आहे, त्याचंच हा एक एक्सटेन्शन आहे किंवा त्यासाठीच हे योग्य व्यासपीठ आहे असं वाटतं. कारण डिजिटल वातावरणामुळे किंवा डिजिटल ज्या व्यवस्थेमध्ये आपण राहतो आहे, मग सोशल मीडिया असो, मोबाईल असो, इतर गोष्टी असो, म्हणजे सोशल मीडियाचा आपण बोलतो, मोबाईलने बोलतो, पण हे एका मोठ्या डिजिटल व्यवस्थेचे भाग आहेत. त्यामुळे मी तर असं म्हणेल की हे जे देहभान आहे त्याच्यावर या अख्ख्या डिजिटल व्यवस्थेचाच खूप मोठा परिणाम होतो आहे. आपण हा क्रांतिकारी वगैरे शब्द आपण नेहमी सदैव वापरतो आणि इतके वेळा वापरतो की आपल्याला त्यातलं न खरं मोठे पण लक्षात येत नाही. पण जर तो शब्द त्याच्या मूळ अर्थासकट, त्या इंटेन्सिटीसकट जर वापरायचा असेल तर मी म्हणेल की देहभानाबाबत क्रांतिकारी बदल घडावे असा आजचा काळ आहे. आणि त्या काळाचा, या बदलांचा करते धरतेपण किंवा त्या बदलांचं एक महत्त्वाचं कारण आपल्या आजूबाजूची ही डिजिटल व्यवस्था आहे. आता तू जे म्हणाला की खरं तर तांत्रिक लेवलला हा काय माझा विषय होऊ शकत नाही, कारण मी माध्यमांचा भाग आहे. पण तो खरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण बहुतेक वेळानं निरंजन माध्यमांचा विचार करताना माध्यमातल्या आशयाचा विचार करतो की माध्यम असं सांगतात, माध्यम तसं सांगतात, हे बरं होतं, हे वाईट आहे, हे चांगलं होतं, हे कुरूप होतं, ते योग्य आहे, मग त्यात काही गैर आहे अशातला भाग नाही.
पण खोलवर बघायला गेलं ना तर आशे तर आपण आत्ता बघू नंतर विसरून जाऊ. खोलवर बघायला गेलं तर माध्यमं आपल्या देहविषयक जाणीवांचा आणि आपल्या ज्याला म्हणूया ना आपल्या संवेदनांचा, आपल्या ज्ञानेंद्रियांचा विस्तार करत असतात. आणि त्यामुळे माध्यमांचा खऱ्या अर्थाने देहाशीच संबंध आहे. म्हणजे कुठलाही माध्यमाचा अभ्यासक हा माध्यमाचा देहाशी असलेल्या संबंधाकडे दुर्लक्ष करूच शकत नाही. बरं. हां, मार्शल मक्लुहन म्हणून कॅनेडियन एक स्कॉलर होते 20व्या शतकामध्ये, आणि त्यांनी माध्यमांचा विचार करताना पहिल्यांदा ह्या दृष्टीने मांडणी केली. म्हणजे त्यांनीच पहिल्यांदा केली असं नाही, त्यांच्या आधी करणारे लोक होते, पण यांनी अधिक समग्रपणे केली, सोप्या पद्धतीने केली, पॉप्युलर पद्धतीने केली, आणि ते सदैव माध्यमांच्या चर्चेमध्ये असायचे म्हणून त्यांची मांडणी तशा अर्थाने पॉप्युलर पण झाली. मीडियम इज द मेसेज हे म्हणण्यामागचा त्यांचा जो दृष्टिकोन होता ना तो थेट देहापर्यंत आणतो आपल्याला. मीडियम इज द मेसेज म्हणताना किंवा माध्यम मार्शल मॅक्लुहनची काय भूमिका होती, त्यांचं म्हणणं असं की माध्यमं म्हणजे काय, तर माध्यमं म्हणजे आपल्या ज्ञानेंद्रियांचा विस्तार करणारी कोणतीही तंत्रज्ञान किंवा कोणतीही वस्तू म्हणजे माध्यम. एका अर्थाने आपली जी 5 ज्ञानेंद्रिय आहे, पाहणं म्हणजे 5 ज्ञानेंद्रियाच्या प्रक्रिया आहे, पाहणं, ऐकणं, बोलणं नाही, पाहणं, ऐकणं, स्पर्श अनुभवणं, वास घेणं आणि चव बघणं. तर या 5ही ज्ञानेंद्रियांच्या क्षमतांचा जे काही विस्तार कोणी करू शकत असेल ते सगळे माध्यम आहे. आणि एका अर्थाने बघायला गेलं तर पहिल्यांदा मार्शल मॅक्लुहन यांनी माध्यमांचा थेट संबंध देहाशी आणून दिला. त्यामुळे खऱ्या अर्थाने माध्यमाच्या अभ्यासामध्ये देहाला मध्यवर्ती किंवा देहविषयक भानाला मध्यवर्ती स्थान देण्याचं काम कोणी केलं तर ते मार्शल मॅक्लुहन यांनी केलं. आणि म्हणून जर कोणी माध्यम शिक्षक असेल तर त्याला कळत नकळत तुम्हाला त्या देहाकडे बघावंच लागतं. आपण ज्यावेळेला निसर्गतः जन्म घेतो, एक नैसर्गिक मूल, एक नॅचरल मूल म्हणून ज्यावेळेला जन्म घेतो त्यावेळेला आपल्या 5ही ज्ञानेंद्रियांचा काहीतरी एक बॅलन्स असतो. त्याला ते म्हणतात सेन्सोरियम. आपल्या आत्ताच्या भाषेत सांगायचं झालं तर आपण ज्यावेळेला लॅपटॉप घेतो किंवा मोबाईल घेतो त्याचं एक बेसिक कॅलिब्रेशन असतं, बरोबर. आपण त्याला म्हणतो काय त्याचे फीचर्स असतात की हे असं आहे, याची मेमरी एवढी आहे वगैरे. सो ते त्याचं सेन्सोरियम झालं. तसं आपल्या शरीराचं सेन्सोरियम असतं. प्रत्येक वेळा ज्या वेळेला नवीन माध्यम येतं त्यावेळेला ह्या आपल्या ज्ञानेंद्रियापैकी कुठल्या तरी एकाचा, दोनांचा विस्तार करतं, त्याला कंप्रेस करतं, काहीतरी करतं. म्हणून आपल्या ज्ञानेंद्रियांच्या क्षमतांचा विस्तार करणं, संकोच करणं, त्याला सबस्टिट्यूट पर्याय निर्माण करणं, हे जे काही करेल ती सगळी माध्यमं. आता त्या अर्थाने बघायला गेलं तर सगळी डिजिटल माध्यमं ही आपल्या सगळ्या क्षमतांचा विस्तार करतात, सबस्टिट्यूट पर्याय देतात, खूप वेगवेगळ्या अंगाने ते त्याच्यात बदल. आणि म्हणून ही व्यवस्था, हे सगळं सांगण्यासाठी म्हणून ते म्हणाले की ज्यावेळेला कसं होतं की आपल्या मूळ ज्ञानेंद्रियांचाच विस्तार करायला लागलो, माझ्या समाजाच्या, असं व्हायला लागलं, त्यावेळेला आपल्याविषयीच्या, समाजाविषयीच्या, ज्ञानाविषयीच्या सगळ्या धारणाच बदलतात. सांगायचं तात्पर्य असं आहे की मार्शल मॅक्लुहन यांच्या मते ज्यावेळेला माध्यमांची व्यवस्था बदलते त्यावेळेला समाजामध्ये आणि आपल्या मनाच्या धारणांमध्ये खूप खोलवर फरक पडतो. एकच छोटंसं उदाहरण सांगतो मी तुला त्याचं. आपण ज्यावेळेला जंगलामध्ये जातो, शहरी माणसं, त्यावेळेला आपल्याला वाघ हा बघायचा असतो, आणि वाघ दिसला नाही तर आपण खट्टू होऊन परत येतो. पण आपल्यासोबतचा जो गाईड असतो ना तो फक्त वाघ बघत नाही, तो वाघ ऐकतो, तो वाघाचा स्मेल त्याला जाणवतो. आपल्याला ती साधनच नाही, कारण आपल्याला ते माहीतच नाही, कारण तो आपण प्रत्यक्ष अनुभव घेतला नाही आहे. पण तो जो गाईड आहे तिथला तो जगाचं आकलन या 5 ज्ञानेंद्रियांच्या एकत्रित अनुभवातून घेत असतो. पण आपण शहरी माणसं, लिहिती वाचती माणसं, आपल्याला सगळं बघायचं असतं. सो वी डोंट अंडरस्टँड द वर्ल्ड थ्रू इंटिग्रेशन ऑफ सेन्सेस. वी अंडरस्टँड द वर्ल्ड मेनी अ टाइम्स थ्रू इंडिव्हिज्युअल सेन्स. अनेकदा तर काय झालं की आजकालच्या विशेषतः डिजिटल जगामध्ये आपलं पाहणं खूप वाढलेलं आहे, खूप पाहतो आपण. जशी माध्यमं विस्तारतात, प्रस्थापित होतात, तसं आपलं ह्या गोष्टी बदलतात आणि आपल्या त्या अनुषंगाने देहविषयक धारणा, देहविषयक क्षमता हेही बदलतं. म्हणून मार्शल मॅक्लुहन म्हणाले होते की मीडियम इज द मेसेज. ओके. आणि त्या अर्थाने कुठलाही, म्हणजे तुझ्या प्रश्नाकडे परत यायचं तर त्या अर्थाने कुठल्याही माध्यम शिक्षकाला देह
देहविषयक भान आणि माध्यमाने त्याच्यात आणलेले फरक या मूळ प्रश्नापासून पळून जाताच येत नाही, ते फेसच करावे लागतात. तुम्ही सर अतिशय इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचे मुद्दे मांडताय. म्हणजे जे तुम्ही आत्ता म्हणलात की गेल्या 100-150 वर्षामध्ये माध्यमं आल्यामुळे देहातले अनुभव किंवा देहाचं महत्त्व कुठेतरी काय म्हणतात त्याला कमी कमी होत चाललंय असं दिसतंय आपल्याला. पण दुसरीकडे म्हणजे आपलं संत साहित्य बघितलं, अध्यात्म बघितलं, तर तिकडे पण देह आणि मन किंवा देह आणि बुद्धी, देह आणि आत्मा यांना द्वैत मानलेला आहे. हो. तर तेव्हापासूनच देह हा दुय्यम हां. आणि देहामुळेच किंवा देहाच्या माध्यमातून मिळणारे अनुभव हे श्रेष्ठ असं जे एक बायफर्केशन आहे, हो. तर ते दुय्यमीकरण आता डिजिटल माध्यमांमुळे वेगळ्या प्रकारे ते होतंय असं जाणवतंय तुम्हाला? अगदी बरोबर आहे. तू आता जो रेफरन्स दिला ना तो महत्त्वाचा आहे. म्हणजे हे माध्यमांच्या बाबतीमध्ये आपण म्हणूया की आता होईल त्याच्याकडे आपण येऊच, पण हे सगळं होण्याची पूर्वपीठिका, ज्याला आपण म्हणूया एक मानसिक, तात्विक, सामाजिक पूर्वपीठिका किंवा एक बॅकग्राऊंड, म्हणजे काय होतं तर आपल्याला तू आता जसं म्हणाला आपल्याकडच्या म्हणजे भारतातल्या वेगवेगळ्या दर्शनांमध्ये, उपनिषदांमध्ये किंवा आपल्या धार्मिक चर्चांमध्ये किंवा आपल्या संत साहित्यामध्ये देखील तुम्हाला याची काय म्हणतात त्याला, हे दिसतं. हे द्वैत 2-3 प्रकारचं आहे. हे खूप गहन चर्चा, म्हणजे तुला सांगू का, भारतीय तत्त्वज्ञानामध्ये आणि पाश्चात्य तत्त्वज्ञानामध्ये आणि भारतीय सामाजिक विचारांमध्ये आणि पाश्चात्य सामाजिक विचारामध्ये या विषयावर घनघोर चर्चा उपलब्ध आहे. घनघोर म्हणजे लिटरली घनघोर आहे. लोक फार त्याच्या अगदी फार खोलात गेलेले आहेत. एवढ्या खोलात आपण न घेताच अगदी थोडक्या पद्धतीने बघायला गेलं तरी तुझं म्हणणं जे आहे ते या अर्थाने महत्त्वाचं आहे की आपल्याकडे मुळात द्वैत मानलं गेलेलं आहे की देह वेगळा आणि देह जे धारण करतो ते मन वेगळं, असं आपण म्हणतो साधं. किंवा मन ही खूप अलीकडची समज, अनेकदा तर त्याचा वरचा टप्पा गाठायचा तर आत्मा म्हणतो आपण. ओके. आपल्याकडे गीतेतला तो श्लोक आपल्याला माहिती आहे, वासांसी जीर्णानी यथा वया नवानी गृह्णानी नरोपराणी, की मृत्यू होतो म्हणजे काय तर आत्मा फक्त जसं एखादं माणूस, एखादं शरीर, एखादी व्यक्ती जसं जुने कपडे वस्त्र टाकून देईल आणि नवीन वस्त्र धारण करेल, तसं आत्मा अविनाशी आहे. तो देहरूपी वस्त्र टाकतो आणि नवीन वस्त्र धारण करतो, असं ते आहे. किंवा कबीर म्हणतात चदरिया झिनी रे झिनी, आणि कबीर फार गमतीने एक छान म्हणतात की दास कबीर जतन से ओढी जो की त्यो कर दिनी चदरिया. ओके. देवाने मला हे सुंदर वस्त्र दिलेलं आहे, इतरांनी ते वापरून घाण पद्धतीने वापरून खराब केलं आहे, मी मात्र जसं दिलं होतं तसं वापरलं आणि त्याला तशा परिस्थितीत परत केलं. थोडक्यात काय की मी पण हे शरीर नाही असं मानण्याकडे आपला ओढा. किंवा शंकराचार्यांचा प्रसिद्ध तो श्लोक आहे, पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, की जणू काही आत्मा आहे, त्याला शरीराचे वेगवेगळे सायकलमधून जावं लागतं आणि त्यातून बाहेर पडलं पाहिजे. एका अर्थाने शरीराचे अनुभव, शरीराची अवस्था याच्याकडे दुय्यमत्व देणं हे आपल्याकडे बऱ्यापैकी आहे. ज्ञानेश्वरांचा तुम्हाला अभंग माहिती आहे, कान्होबा तुझी गोंगडी चांगली रे आमासिका दिली वांगली रे. आणि मग ते वर्णन करताना ज्ञानेश्वर फार छान लिहितात. ते म्हणतात, 9 ठाई फाटून गेली, मला तू हे गोंगडी तर दिली आहे पण ती 9 ठिकाणी ती छिद्र पडलेले आहे, तापत्रयाने विणलेली, 3 प्रकारच्या तापांनी त्याचं विणलेलं आहे, तिला विणायला 9 महिने लागले वगैरे वगैरे. एका अर्थाने शरीराकडे वस्त्र, त्याचं विणणं, त्याचं फाटणं अशाने बघितलेलं आहे. हे आपल्याकडे. अर्थात एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट इथे सांगायला पाहिजे, ती असं आहे की शरीर ही इतकी मूलभूत गोष्ट आहे आपल्या सगळ्या विचारांची, आपल्या धारणांची, आपल्या समजुतीची, की त्याच्या बाबतीमध्ये कुठल्याच तत्त्वज्ञानामध्ये, ना हिंदू, ना बौद्ध, ना पाश्चात्य, ना इस्लामिक, ना ख्रिश्चन, कुठल्याच तत्त्वज्ञानामध्ये एकच एक दृष्टिकोन तिथे शरीराविषयी आहे असं नाही आहे. खूप लोकांनी वेगवेगळ्या दृष्टीने शरीराकडे बघितलं आहे. काही लोकांनी त्याच्याकडे दुय्यमत्वाने बघितलेलं आहे. काही तत्त्वज्ञान, काही दर्शन, काही कालामध्ये त्याच्यामध्ये दुय्यमत्व आहे, जसं मी आत्ता काही उदाहरणं दिली. पण आपल्याचकडे हेही आहे ना, शरीर माध्यम खलु धर्मसाधनम, हेही आपल्याकडे आहे. धर्मसाधनेचं खरं माध्यम जे आहे ते शरीर आहे असं म्हणून शरीराला फार उन्नत स्थिती देणार किंवा मान देणार असंही पण आपल्याकडे आहे. त्यामुळे दोन्ही आहे. आणि जसं आपल्याकडे आहे ना, तसं पाश्चात्यांमध्ये विशेषतः 17व्या शतकापासून 16व्या-17व्या शतकापासून जो आधुनिक पाश्चात्य तत्त्वज्ञान आहे त्याच्यामध्ये तर याची मांडणी इतकी खोलवर झिरपलेली आहे, मी त्याचा उल्लेख करतो
की रेने देकार्त म्हणून एक 16व्या शतकातील फ्रेंच तत्त्वज्ञ मॅथमॅटिशियन होते आणि आधुनिक पाश्चात्य तत्त्वज्ञानाचं जे जनकत्व ज्या काही जणांकडे दिलं जातं फाउंडेशनल काम, त्याच्यामध्ये रेने देकार्त आहे. त्यांचं एक वाक्य फार फेमस आहे, आय थिंक देअरफॉर आय एम. हे त्याचं इंग्रजी आहे, त्यांचं मूळ मला वाटतं लॅटिन आणि फ्रेंच आहे, पण इंग्रजी आय थिंक देअरफॉर आय. म्हणजे काय, माझ्या अस्तित्वाची गाठ कशाशी बांधलेली आहे? माझ्या विचारांशी. शरीर नाही, शरीर अनुभव नाही, माझा विचार. हां, आणि तो विचारही कसा, तर म्हणजे रेने देकार्तच्या तत्त्वज्ञानामधून तो विचार म्हणजे पुन्हा रॅशनल वगैरे वगैरे. आता आपण तेवढ्या तपशिलात जरी गेलो नाही तरी अर्थ काय आहे की शरीर हे जणू काही कंटेनर आहे आणि त्याच्यामध्ये विचार आहे, त्यामुळे ते दुय्यम आहे. अशी भूमिका सातत्याने. आणि महत्त्वाचा मुद्दा या इतिहासामध्ये किंवा तत्त्वज्ञानामध्ये जाण्याचं कारण हे आहे निरंजन, की कसं असतं, हे तत्त्वज्ञान जरी पुस्तकामध्ये असलं तरी त्या धारणा काही त्या फक्त पुस्तकापुरत्या राहत नाहीत. त्या धारणा हळूहळू समाजमनामध्ये, सामाजिक कृतींमध्ये, सामाजिक कायदेकानूनमध्ये, मोरॅलिटीमध्ये खोलवर झिरपत जातात. आणि मग अशा झिरपलेल्या याच्यामधून जे पुढचं तंत्रज्ञान विकसित होतं ते याच धारणांना खरं किंवा मूलभूत मानून पुढे चालतं. त्यामुळे आपल्याला असं वाटतं ना, तंत्रज्ञान म्हणजे काहीतरी स्वतंत्र आहे, लोक काहीतरी खूप जिनियस असतात, त्यांच्या डोक्यात काहीतरी भारी भारी कल्पना येतात आणि ते शोधून काढतात. हा टिपिकल ज्याला टेक्नो डिटर्मिनिस्टिक व्यू, जणू काही ती व्यक्ती आजूबाजूच्या संदर्भापासून तुटलेली आहे आणि तिच्या डोक्यात जणू काही आकाशातून जशी लख्ख वीज यावी तसं काहीतरी असं होत नसतं. मी समाजामध्ये वावरत असतो, काहीतरी जाणवत असतं, त्या सगळ्यांचा परिपाक होऊन मी माझा शोध लावत असतो. अनेकदा सायन्स आणि टेक्नॉलॉजीचा अजेंडा त्या त्या समाजातली सांस्कृतिक परिस्थिती काय आहे ते ठरवत असतं. आपल्याला ना हे शाळकरी सिलेबसमधून किंवा या टिपिकल पॉप्युलर चर्चांमधून ना आपल्याला विज्ञानाविषयीच्या ना खूप बाळबोध कल्पना आपल्या मनामध्ये आहे की विज्ञान जणू काही ऑब्जेक्टिव्ह आहे आणि ते म्हणजे ते खोटं आहे अशातला भाग नाही, पण त्याला लिमिट्स असतात. आपल्याला त्या लिमिट्स कोणी सांगत नाही. त्यामुळे विज्ञानाचं अजेंडा, विज्ञानाच्या पद्धती, विज्ञानांची उद्दिष्ट ही शेवटी समाजातल्या किंवा संस्कृतीतल्या मूल्यांनी प्रभावित होत असतात. ओके. आणि जर पाश्चात्य जगामध्ये गेल्या 300-400 वर्षामध्ये देह हे कम अस्सल आणि विचार हा मोठा, मन हे मोठं, माइंड हे मोठं, आणि माइंड इज समथिंग विच इज डिस्टिंक्ट फ्रॉम द बॉडी, ह्याच विचारांचा जर पगडा असेल की मन हे काहीतरी वेगळं, मनापेक्षाही विचार काहीतरी वेगळे, आणि देह हे फक्त त्याचं काहीतरी माध्यम, या विचाराचा जर पगडा असेल तर तिथून निर्माण होणारे सगळं जे तंत्रज्ञान आहे ते देखील देहाला दुय्यमत्व देणार आणि या गोष्टीला प्राथमिकता देणार. हे उघड आहे. हे सगळी चेन अशी इथे येते, मग आपल्याला तो डिजिटल माध्यमांचा तशा अर्थाने विचार करावा लागतो. मला सर हे कोरिलेशन खूप इंटरेस्टिंग वाटतं. म्हणजे तुम्ही जो मागचा सगळा इतिहास आणि आत्ताचा जे आपण बघतोय, पण यात एक मूलभूत फरक असा जाणवतोय का तुम्हाला, की जे आपलं समजा तत्त्वज्ञान आपण म्हणलो मागचं किंवा संत साहित्य म्हणलो, तर देहातनं बाहेर पडायचा अर्थ कुठेतरी वासना, विकार यातनं मुक्त व्हा तुम्ही आणि उन्नत अनुभव घ्या, असा त्यांना अपेक्षित असलेला अर्थ आहे. पण आजच्या डिजिटल माध्यमांमुळे कुठेतरी तो मोक्ष तर खूपच लांब राहिला, पण अस्वस्थताच वाढतीये का कुठेतरी. आणि मग या डिजिटल माध्यमांमुळे नेमका काय परिणाम होतोय सगळ्यांवर? अगदी महत्त्वाचं आहे. कसं आहे, जरी मी ही रेफरन्सेस किंवा हे संदर्भ दिले असले, ज्ञानेश्वरांचा असो, कबीरांचा असो किंवा, तरी ना मुळातच ते संदर्भ येतात ते एका आपल्या आध्यात्मिक चौकटीमधून येतात. त्यामुळे त्याची मार्गच वेगळा, त्याच्या प्रेरणा वेगळ्या. त्यामुळे एका लिमिटनंतर ते आपण जसं तसं तंत्रज्ञानाला लावू नाही शकत, पण एक मानसिकतेची दिशा दाखवते. पण तू म्हणतो त्यात मुद्दा असा आहे की अध्यात्माला मोक्षप्राप्तीसाठी देह ते त्याज्य मानतं, पण आज आपण डिजिटल माध्यमांच्या संदर्भामध्ये तशा अर्थाने विचार करत नाही आहोत. इथे देहाला त्याज्यता, इथे काय झालेलं आहे ज्याला एक चांगला शब्द वापरता येईल. जसं मी मगाशच्या एका प्रश्नामध्ये असं म्हणालो होतो की मार्शल मॅक्लुहन मानवी इतिहासाचेच 3 टप्पे पाडतात माध्यमांच्या आधारे. पहिला काय, आदिवासी म्हणजे कुठलंच माध्यम नाही. दुसरा टप्पा म्हणजे लिपी आल्यामुळे झालेला बदल. आणि तिसरा टप्पा म्हणजे ही सगळी इलेक्ट्रिक माध्यमं, म्हणजे ज्याच्यात TV, रेडिओ वगैरे सगळी आले, त्याचा टप्पा. त्याला ते नव आदिवासीकरणाचा मुद्दा म्हणतात, टप्पा म्हणतात. मार्शल मॅक्लुहनचं दुर्दैवाने 1980 साली निधन झालं. त्यामुळे त्यांनी ना तशा अर्थाने
PC बघितले, ना त्यांनी इंटरनेट बघितलं, ना वर्ल्ड वाईड वेब बघितलं, ना माहिती होतं, किंवा त्यांना हे सोशल मीडिया आणि हे सगळे दुर्दैवाने नाही बघितले. पण त्यांचा तर्क जर पुढे नेला तर आपल्याला आत्ताच्या काळाचं काही तशा पद्धतीने वर्णन करता येईल का? तर त्यासाठी मी एक शब्द वापरतो आहे. तर तो शब्द किती योग्य आहे किंवा नाही आहे ते लोकं ठरवतील. पण मी त्याचा शब्द वापरतो की आपण आता एका अर्थाने नवभटके होत चाललो आहोत. म्हणजे जर आदिवासी मानसिकता, लेखी मानसिकता, नव आदिवासी मानसिकता हे 1980 पर्यंतच्या जगाचं वर्णन असेल, तर 1990 पासूनच्या किंवा 1980 नंतरच्या जगाचं वर्णन करण्यासाठी मी म्हणतो की आपली नवभटकी आता नवभटकी मानसिकता म्हणजे काय? इथे खूप महत्त्वाचं आणि तिथे तो थेट देहाशी येऊन माहितो. तो असा आहे की आपण एका स्थळ काळाच्या चौकटीमध्ये असतो, ज्याला आपण नेहमी म्हणतो ना प्रत्यक्ष. प्रत्यक्ष म्हणजे काय? तर मी माझ्या देहानी, माझ्या बुद्धीनी, माझ्या परसेप्शननी एका स्थळा, म्हणजे मी आत्ता तुझ्या स्टुडिओमध्ये आहे, हे मी माझ्या काया वाचा मने मी इथे आहे. ओके, हे प्रत्यक्ष आहे. पण आपण फक्त प्रत्यक्षात असतो का? तर नाही. आपल्याकडे निसर्गाने असे काही आपल्याला ताकद दिलेली आहे की देह जरी प्रत्यक्षामध्ये असला तरी मनाने मी कुठेही असं, म्हणजे उदाहरणार्थ मी आत्ता तुझ्या पॉडकास्टमध्ये देहानी आहे, पण कदाचित मी मनाने अरे आता क्रिकेटमध्ये काय चाललं असेल, आज मॅच किती वाजता आहे, मी जाऊ शकतो. ओके, पण एका लिमिटनंतर मला तिथे संवाद नाही साधता येत. ओके, स्वप्नामध्ये आपण आपल्या बेडवरच असतो, पण स्वप्न आपल्याला बाहेर कुठेही पण नेऊ शकतं. फरक असा आहे की म्हणजे ज्यावेळेला मी स्वप्नामध्ये दुसरीकडे जातो त्यावेळेला देह प्रत्यक्षामध्ये आहे, आत्ता आणि इथेमध्ये आहे, पण मन माझं आत्ता आणि तिथे मध्ये कुठेतरी आहे. म्हणजे ज्याला इंग्रजी शब्द वापरत झाले तर बॉडी इज हिअर अँड नाव अँड माइंड इज देअर अँड नाव. ओके, हिअर अँड नाव, देअर अँड नाव, हे दोन आपले, मी असं म्हणेल की हिअर अँड नाव म्हणजे आत्ता आणि इथे म्हणजे प्रत्यक्ष, आत्ता आणि तिथे म्हणजे दुसरा कॉन्शियसनेस, ही देअर अँड नाव, हे खूप खोलवरच्या अवस्था आहेत. आता होतं असं की निसर्ग आपल्याला त्या दुसऱ्या अवस्थेचा, देअर अँड नावचा अनुभव देत नाही. देतो कुठे? फक्त इमॅजिनेशनमध्ये, स्वप्नांमध्ये आणि कल्पनाशक्ती आणि स्वप्नांमध्ये. तिथे मला संभाषण नाही करता येत. पण डिजिटल माध्यमांनी काय केलेलं आहे, डिजिटल माध्यम म्हणतात तू राहा शरीराने इथेच, पण तू आत्ता आणि इथे आणि आत्ता आणि तिथेमध्ये सतत जा ये करू शकतो. म्हणजे अगदी साधी गोष्ट, आपल्याला हा नेहमीचा अनुभव आहे, म्हणजे अगदी इतका नेहमीचा झाला की तो आपला रुटीन झालेला आहे. म्हणजे मी तुझ्याशी बोलत आहे आणि अचानक मला मोबाईल आला, फोन आला, मी पटकन घेतो आणि 2 मिनिट बोलतो आणि मी परत तुझ्याशी बोलायला लागतो. बरोबर? किंवा तुझ्याशी बोलत असताना मी स्वाईप करतो, काहीतरी करतो आणि तिथे काहीतरी फेसबुकवर मेसेज टाकतो, इन्स्टावर काहीतरी पोस्ट करतो. मग मी नेमका कुठे आहे? किंवा आपल्याला कल्पना असेल की आपण खूप मित्र म्हणतो, यार चला यार खूप दिवस झाले भेटलो नाही, आपण भेटूया, जागा ठरवतो आणि भेटतो, आणि पहिल्यांदा 5 मिनिट तर आपण मस्त एकमेकांना भेटतो, मिठा मारतो वगैरे वगैरे आणि बोलायला लागतो, आणि 6व्या मिनिटाला आपण सगळेजण एका टेबलवर बसले आहोत आणि 6व्या मिनिटाला आपण आपले मोबाईल. मग आपण नेमकं कुठे आहोत? आपण मित्रांसोबत आत्ता आणि तिथेमध्ये आहोत की आपण आत्ता आणि तिथेमधून जाय? हेडफोन लावलेले लावून तुम्हाला बघितलं, तू ट्रेनमध्ये जा, बसमध्ये जा, सगळ्या हेडफोन लावलेले लोक असतात, ते कुठे असतात नेमके? ते आत्ता आणि तिथेमध्ये असतात का त्यातून सुटकाच नाही, देह ते तिथेच आहे. पण हेडफोनच्या आधारे, याच्या आधारे ते आत्ता आणि तिथेमध्ये असतात. हा असा अनुभव असेल, कानात आपण इयरबड टाकतो आणि अनेकदा लोक रस्त्याने बडबडत जातात, आजूबाजूला वाटतं यार इथे कोणाच्या बाजूला दिसत नाही, हा कोणाशी बडबडतो आहे. सो त्याचं शरीर तिथे आत्ता आणि इथे चालत असतं, मन तिकडे बोलत असतं. ते जर तिथे जास्त एंगेजिंग असेल तर तो तिथे कुठेतरी खांबाला धडकतो, माणसाला धडकतो. मला जे नवभटके पण म्हणायचं आहे ना, ते या ठिकाणी आहे की डिजिटल माध्यमांमुळे आपल्याला मानवी इतिहासामध्ये याआधी कधीही नव्हतं, आणि म्हणून मी क्रांतिकारी म्हणतो, कधीही नव्हतं इतकं आत्ता आणि इथे आणि आत्ता आणि तिथे जाये करण्याची मुभा, सोय डिजिटल माध्यमांनी दिलेली आहे. एवढं इतिहासात कधीच नव्हतं. आणि बरं, मी स्वप्न किती बघणार, मी इमॅजिन किती करणार? बरं, मी सरी स्वप्न बघितली, इमॅजिन केलं तरी तिथे मी बोलू नाही शकायचो, ते रिअल नसायचं. मी आत्ता तुझ्याशी बोलत असताना खरंच रिअल टाईम मेसेज कोणाला तरी करू शकतो, संभाषण करू शकतो. दिस इज अनप्रेसिडेंटेड. आणि ते इतकं आकर्षक आहे कारण मानवी उत्क्रांतीच्या इतिहासामध्ये असं कधीच नाही झालं. एका अर्थाने डिजिटल माध्यमांनी ही जाये करण्याची जी सुविधा दिलेली आहे ना, ती आपण म्हणूया आपल्या
कॉन्शियसनेसच्या पातळीवरची ती एक उत्क्रांतीचा तो एक भलताच वेगळा टप्पा आहे. नेव्हर इमॅजिन्ड. आपली बॉडी त्याच्यासाठी बनलेलीच नाही आहे. आपली बॉडी, तू जर इव्हॉल्युशन बघितलं, आपली बॉडी ही सतत आत्ता आणि इथे मध्ये पूर्णपणे गुंगून जाण्यासाठी, किंवा इंग्रजी शब्द वापरला जातं एनग्रॉस होण्यासाठी बनलेली आहे. बरोबर. आपले सगळे मेंदूची रचना, आपली सगळे परसेप्शन, त्याचं होणारं वायरिंग हे हिअर अँड नावसाठी आहे. जितके आपण 5 ज्ञानेंद्रियांनी एकत्र अनुभवू, आणि ते केव्हा होतं, प्रत्यक्ष असेल त्यावेळेला, हिअर अँड नाव. आता असं होतं की आपण दूर गोष्टीला सारी गोष्ट आपण वर्क फ्रॉम होम. वर्क फ्रॉम होम काय आहे? वर्क फ्रॉम होम हे आत्ता आणि इथे आणि आता तिथे. म्हणजे मी असतो माझ्या घरी आणि ऑफिसमध्ये काम करतो, या ऑफिसमध्ये कम्युनिटी, जिथे प्रत्यक्ष काहीच नाही माझ्यासमोर. हे करणं एका अर्थाने आपल्याला खूप खोलवरचं टेन्शन देणार आहे, जे आपल्याला लक्षात येत नाही. आपण तर करून जातो, पण अशा सततच्या करण्यातून आपल्या देहभानावर, इथे हा शब्द महत्त्वाचा आहे, आपलं देहभान जे बनलेलं आहे उत्क्रांतीने, ते आत्ता आणि इथेचा परिपूर्ण अनुभव घेण्यासाठीचं बनवलेलं आहे. ते देहभान आहे. आता आपल्या देहाची जी स्प्लिट आहे, अटेन्शन दुसरीकडे, देह एकीकडे. आपण नेहमी पेपरमध्ये वाचतो बघा, सेल्फी घेण्याच्या नादामध्ये काय कोणीतरी पडला, हातपाय तुटला, काय बिचारा कोणीतरी त्याचं मृत्यू होतो. हे कशाचं लक्षण आहे? हे स्प्लिट होण्याचं, देहामध्ये पूर्णपणे नसण्याचं हे लक्षण आहे. अटेन्शन इज गोईंग एल्सवेअर. आणि बॉडी मला संदर्भ खूप वेगळा आहे, पण मला गालिबचा एक शेर या ठिकाणी खूप आठवतो. गालिबच्या त्या शेराची म्हणजे संदर्भ खूपच वेगळा आहे. त्याला थोडासा धार्मिक संदर्भ आहे, पण तो शेर फार छान आहे. तो शेर असा आहे, ईमा मुझे रोके है जो खींचे है मुझे कुफ्र, काबा मेरे पीछे है कलिसा मेरे आगे. याचा मी ढोबळ अर्थ सांगतो, काय फार तपशीलवार उर्दू अर्थ नाही सांगत. ढोबळ अर्थ असा आहे, ईमा मुझे रोके म्हणजे माझ्या धार्मिक श्रद्धा, माझं इमान मला थांबवतं. कशापासून? जो खीचे है मुझे कुफ्र. कुफ्र म्हणजे धर्मभंजन किंवा मानवी धर्माला किंवा धार्मिकतेला मान्यता नसणाऱ्या माझ्या इच्छा. जो खीचे है मुझे कुफ्र, मला माझ्या धर्मभंजक इच्छा खूप आकर्षून घेतात आहे, पण मला इमान थांबवत आहे, मागे खिचत आहे. काबा मेरे पीछे है. काबा मुस्लिमांसाठी पवित्र स्थळ, कलिसा म्हणजे चर्च, ही नवीन वाट. काबा मेरे पीछे है कलिसा मेरे आगे. म्हणजे मला नवी वाट आकर्षित करते, पण मला माझं जुनं हे करते. मला असं वाटतं ही जी काय म्हणूया, ही ओढाताण आहे ना, एका अर्थाने देहभानाची ही ओढाताण आहे. आपलं इमान काय आहे देहभानाचं? शरीर आणि प्रत्यक्षामध्ये. हो. पण कुफ्र काय आहे? हे सगळे जे स्क्रीन आहेत ना, ते सगळे कुफ्र आहेत. तो कलिसा आहे आपल्यासाठी, आणि तो केवढा डेंजर कलिसा आहे, किती अट्रॅक्टिव्ह आहे. हे स्क्रीन आपण म्हणतो ना निरंजन, ते स्क्रीन काही साधी गोष्ट नाही बरं का. स्क्रीन हा फार एक काय म्हणून एक आपला खास हिंदी पिक्चरमधला शब्द होता, खतरनाक ट्रॅप आहे. ज्याच्यापासून म्हणजे मी जरी बोलत असलो तरी मी काय त्याच्यापासून मुक्त आहे, अशातला काही भाग नाही आहे. स्क्रीनचं काय, स्क्रीनची मूळ अट्रॅक्शन काय? सगळे पडदे जे असतात, आपण ज्या पडद्यांचा वापर करतो ते झळाळते असतात, ते चकचकीत असतात, आणि ते त्याच्यावर वेगवान हालचाली घडत असतात. सो इंग्रजीमध्ये सांगायचं, दे आर ब्राईट, दे आर ग्लॉसी अँड दे हॅव मुवमेंट्स. आणि हे तीनही आपला मेंदू हुक करण्यासाठीची एक महत्त्वाचं हुक आहे. त्यामुळे स्क्रीन हा 3 हुक्स आहेत स्क्रीनमध्ये जे आपल्याला आकर्षित. त्यामुळे आपण त्याच्यापासून, ज्याला म्हणूया ना, अपरिहार्यपणे आपण त्याच्याकडे आकर्षित होत जातो. खरं. इतकं अपरिहार्यपणे आकर्षित होत जातो. आपल्याला हा कल्पना असेल की हा नेहमीचा अनुभव आहे, बहुतेक जण आपण घेत असतो, की मी सिग्नलवर थांबलेलो आहे, तिथे दिसतं सिग्नलमध्ये फक्त 15 सेकंद राहिलेलं आहे, माझी गाडी थांबवतो, मी कुठून तरी वेडावाकडा होत खिशातून मोबाईल काढतो आणि तो काळा स्क्रीन हे करतो. आता खरंच मला एवढं काम असतं का? इतकी काय अर्जन्सी असते का? मग का करतो मी एवढं? आपण त्याला म्हणजे फेटल अट्रॅक्शन इंग्रजीमध्ये शब्द आहे ना, अनावर आकर्षण, भुरळ, तसं आहे. पुन्हा हिंदी पिक्चरमधली किंवा खरं तर उर्दू, पारसी, अरेबिक ट्रेडिशनमध्ये एक खूप छान उपमा आहे याच्यासाठी. मी नेहमी म्हणतो की आपण तसं झालं. हिंदी गाण्यांमधून बघा, आपल्याला माहीत असेल की शम्मा आणि परवाना
अशी एक ती प्रेमी युगुलांसाठी हे मेटाफर म्हणून वापरलं जातं. म्हणजे काय, तर ती प्रेमिका म्हणजे शम्मा आहे, म्हणजे ज्योत आहे. परवाना म्हणजे काय म्हणूया, तो पाखरू आहे, आपण त्याला मराठीमध्ये पाखरू किंवा इंग्रजीमध्ये मॉथ म्हणतो तसं. तर त्या पाखराला माहिती असतं की यार मी या ज्योतीवर गेलो, झडप घातलो तर मी मरणार आहे, आणि तरी देखील तो अनावर मरणाच्या इच्छेने तिथे जातोच. आपल्या मराठीमध्ये पण गाणं आहे, तुझ्या प्रीतीचे दुःख मला देऊ नको रे, जुनं गाणं आहे. तर त्याच्यामध्ये एक वाक्य आहे, जगी सांगतात प्रीत पतंगाची खरी, झड घालून दिव देतो तो दीपकाचे वरी. मला असं वाटतं ना, आपण ना आत्ताच्या 21व्या शतकामध्ये आपण सगळी माणसं पतंग झालेले आहोत, परवाने झालेले आहेत, आणि हा जो पडदा आहे ना तो आपला शम्मा आहे. आणि तो पडदा आपल्याला काय करतो, तो पडदा आपल्याला आत्ता इथे आत्ता तिथे मधून ने जा करतो. आपल्या सगळ्या आत्ताच्या देहभानाचे आणि देहभानासोबत येणाऱ्या तणावाचं खरं खोलवरचं कारण ही आपल्या कॉन्शियसनेसमधली सततची ये जा जी आहे ना ती आहे. म्हणून मी त्याला नवभटके म्हणतो. जरा खूपच काय म्हणतात त्याला की प्रोफाऊंड थॉट तुम्ही आत्ता मांडलेला आहात, की म्हणजे लाखो वर्षांच्या माणसाच्या उत्क्रांतीमध्ये गेल्या हार्डली 30 एक वर्षामध्ये ज्या उलतापालती झालेल्या आहेत बरोबर, त्या प्रचंड मोठ्या आहेत, आणि त्याची ग्रॅव्हिटी काय आहे तर हे समजून घेणं खरंच गरजेचं आहे. बरोबर. म्हणजे तुम्ही तुमच्या एका लेखात पण ते मांडलेलं आहे की अमेरिकेत जो एक सर्वे झाला हो, की त्यांनी त्या एका विद्यापीठात मुलांना विचारलं की जर तुम्हाला सोशल मीडिया एकतर बंद होईल किंवा तुमची वास जाण्याची क्षमता, तर तुम्ही काय यातलं प्रेफर कराल, तर अनेकांनी वास जाण्याची क्षमता गेली तरी चालेल पण आम्हाला सोशल मीडिया पाहिजे. बरोबर. मला आठवतं, तुला आठवतं का, कोरोनाच्या काळामध्ये ना एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. कोरोनानंतरच्या मला वाटतं 2021-22च्या सुमाराला भारत सरकारने टिकटॉकवर बंदी घातली होती, आणि तोपर्यंत टिकटॉकचं व्यसन खूप पोरांना लागलं होतं. एक व्हिडिओ आठवतं, तर मला त्याचे तपशील नाही, मराठी मुलगा होता, आणि तो त्याच्याकडून त्याच्या आईने काहीतरी मोबाईल काढून घेतला, आणि तो त्याच्या त्या टिपिकल टोनमध्ये असं म्हणायला लागला, अरे आई तुला काय माहिती आहे, काय विषय चालला आहे, ऑलरेडी टिकटॉक बंद झाला आणि तू काय माझ्याकडून काढून घेतो. तो इतका चिडून ते म्हणाला होता. मग आता मी वर्णन करून सांगणं काय तेवढं इंटेन्सिटी देत नाही, पण तो व्हिडिओ बघितला असेल, अनेकांना आठवेल पण तो. तर का त्याला तसं वाटतं, तो इतका ॲडिक्ट झाला. हे ॲडिक्शन ना आपल्या हातातलं पण नाही आहे, हे कॉग्निटिव्ह आहे. एक खूप छान पुस्तक आहे, मला आता त्याचं लेखकाचं नाव दुर्दैवाने आठवत नाही, मॉलिक्यूल ऑफ मोर म्हणून, फार सुंदर पुस्तक आहे. आणि दुसरं एक पुस्तक आहे द डोपामाइन नेशन म्हणून. तर डोपामाइन हा अधिक मागण्याचं, अधिक अपेक्षा करण्याचं शरीरातलं, मेंदूतलं मॉलिक्यूल आहे किंवा केमिकल आहे असं मानलं जातं. आता त्याच्यात खूप गुंतागुंत आहे, मी खूप ज्याला म्हणा थोडंसं अतिसुलभतेने सांगतो आहे, प्रत्यक्षात तेवढं नाही आहे, पण आपल्या चर्चेच्या सोयीकरता एवढं पुरेसं आहे की तो सतत डिमांड करतो, आणि तो डोपामाइन हॅक करण्याची काही साधनं आहेत. आणि मला असं वाटतं की आपले सोशल मीडिया, त्याचे अल्गोरिदम, मूळ स्क्रीन, ह्या लोकांनी आपलं हा डोपामाइन हॅक केल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे डोपामाइनची व्यवस्था हॅक केल्यासारखी झालेली आहे. म्हणजे अगदी छोटी गोष्ट अशी आहे, डोपामाइनने आपल्याला प्लेजर नाही मिळत, डोपामाइनने आपली उत्कंठा वाढते. उत्कंठा म्हणजे एक्साइटमेंट, अँटिसिपेशन. असं अँटिसिपेशन, अशी कल्पना की अरे मला हे केल्यानंतर होईल. जसं अनेकदा दारुड्यांच्या बाबतीमध्ये त्यांना दारू प्रत्यक्ष पिऊन तेवढा हेत नाही, पण मी आता दारू पिणार आहे या भावनेचं त्यांना ती घेऊन जाते. तसं तू बघितलं का, आपण स्क्रोल करतो तर खरंच आपल्याला काहीतरी बघायचं असतं म्हणून स्क्रोल करतो का, पण आपल्या बॅक ऑफ माइंड आपल्याला असतं की पुढे काहीतरी अजून येईल, पुढे काहीतरी अजून येईल, पुढे काहीतरी अजून येईल, अशा अँटिसिपेशनमध्ये जातो. आणि तिथे तर अनलिमिटेड सप्लाय आहे. आता ही उत्कंठा पूर्वी पण असायची, पण सप्लाय लिमिटेड होता, त्यामुळे एका लेवलनंतर आता बसावंच लागायचं. पण हा इतका अनलिमिटेड सप्लाय, त्यामुळे तुम्ही स्क्रोल करताना, ज्याला आजकाल तर एक चांगला शब्द आहे काय, डेड स्क्रोल, डूम स्क्रोल, चांगला शब्द आहे खरंच. एवढा सप्लाय आहे की जोपर्यंत मी देहाने पूर्णपणे फटी घेत नाही, थकत नाही, तोपर्यंत आपण स्क्रोलच करत राहतो. हे हॅक आहे, हे या डिजिटल व्यवस्थांमध्ये होतं. आणि सोशल मीडिया कंपन्यांनी, त्यांच्याकडे उत्तम सायकोलॉजिस्ट असतात, अल्गोरिदम जे लिहिले जातात ते असे साधे नाही, त्याच्यामागे खोलवरचे सायकोलॉजिकल विचार असतात, त्याच्या सहाय्याने करून घेतलेलं आहे. आणि म्हणूनही आपलं नवभटके पण खूप वाढलेलं आहे. म्हणजे नवभटकेपणाची एक मूलभूत पायरी ही आत्ता इथे आणि आत्ता तिथेही आहेच. पण एकाच स्क्रोलमध्ये बघ, मी 10 मिनिटाच्या स्क्रोलमध्ये एकदा मी
ज्ञानेश्वरांच्या ओळीवर कोणीतरी केलेलं हे पण असतं आणि दुसऱ्या स्कूलमध्ये राखी सावंतचा काहीतरी व्हिडिओ पण असतो. मी किती कॉन्टेक्स्टमधून जाणं येणं करायचं, हे पण नवभटकेपण आहे. कारण मी आत्ता तुझ्याशी एक विषय धरून चालतोय, मला कॉन्टेक्स्ट आहे, मला प्रोसेसिंग कमी लागतं आहे, पण एकाच वेळा तू मला आत्ता हे मग नंतर ते मग राजकारण ते करत गेलो तर माझा कॉन्टेक्स्ट एवढं याने पण थकवा येतो. सो हे नवभटकेपण मला असं वाटतं आपल्या आत्ताच्या देहभानावर, देहाच्या अनुभवावर खूप खोलवरचा आणि आत्तापर्यंत उत्क्रांतीला माहिती नसलेला एक ताण हे नवीन डिजिटल होऊ घातलेलं देहभान आपल्यावर आणतं. मला असं वाटतं देहभानाची खरी खोलवरची जी समस्या आहे ना ती कदाचित इथे आहे. म्हणजे अगदी लेटेस्टची डेव्हलपमेंट म्हणजे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आत्ता भारतात आहेत, तर त्यांनी जे म्हणलेलं आहे की फ्रान्समध्ये पण 15 वर्षांपर्यंत मुलांना सोशल मीडिया वापरावर बंदी ऑस्ट्रेलियाने ऑलरेडी केलेलं आहे आणि त्यांनी आवाहन केलं की भारताने हे करावं. तर मला या संदर्भात एक लेख वाचलेला आठवतो की मॉर्निंग मेल जे युकेचा जो न्यूजपेपर, त्यात त्यांनी असं रिसर्चमधनं असं मांडलेलं की तुम्ही तुमच्या मुलांच्या हातात मोबाईल देणं म्हणजे दरवेळेला त्यांना 1 ग्रॅम कोकेन देण्यासारखं आहे. इतकं मोठं ते ॲडिक्शन आहे. तर हे खरंच समजून घेणं गरजेचं आहे. मुलांना तरी आपण प्रोटेक्ट करू, की आजकाल बऱ्याच देशांनी हे केलं की नाही 15पर्यंत नाही द्यायचे, आजकाल पालक पण देत नाही वगैरे गोष्ट आहे. मुलांना करू पण प्रोटेक्ट आणि ते चांगलं पण आहे. इनफॅक्ट तेही मुलांचं जे आत्ता होत आहे ना तो तर एक अजून फारच वेगळा विषय आहे. कारण ज्या वातावरणामध्ये आपला पिंड घडतो किंवा ज्या वयामध्ये, माझं सर्वसाधारण मत आहे, आता हे मी काही सायकोलॉजीचा तज्ज्ञ नाही आहे, पण एक अनुभवातून थोड्याशा निरीक्षणातून काही वाचनातून जे जाणवतं की वयवर्ष साधारणतः 3-4 ते वयवर्ष 17-18 किंवा ढोबळ मानाने सांगायचं तर 5 ते 20 ह्या वयोगटामध्ये ना ज्याला आपण मराठीमध्ये पिंड म्हणतो ना, पिंड, तो पिंड घडतो आपला. जो पिंड पुढची अनेक वर्ष आपला जणू काही बेडरॉक किंवा आपलं काहीतरी खोलवरचा आधार म्हणून राहतो आणि त्याच्यावर आपण इतर अनुभव घेत राहतो, अर्थ काढत राहतो वगैरे वगैरे. हा पिंड घडण्यामध्ये माध्यमांची भूमिका असते. आणि मी पुन्हा माध्यम म्हणजे मी पुन्हा काय वर्तमानपत्र, रेडिओ वगैरे ते तर आहेच, माध्यम म्हणजे ही टेक्नॉलॉजिकल हे. तर इतकं ते झालेलं आहे की ह्या नवीन पिढीमध्ये, ज्याला आजकाल सरधोपटपणे जेनझी हा अमेरिकन शब्द वापरतात, माझे त्याच्याबद्दल थोडीशी माझे आक्षेप आहे. कारण अमेरिकन पिढीचे काय म्हणूया कालसंदर्भ भारतीय याला तितक्या सहजपणे आपण नाही लावू, आपण आपले शोधले पाहिजे. त्यांचे करू दे, त्याच्याविषयी आक्षेप नाही, आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार शोधायला पाहिजे. एनिवे, तर जी आत्ताची पिढी, ज्याला ढोबळमानाने आपण जेनझी असं म्हणूया सध्या काही काळाकरता, तर ती काय एवढी वेगळी आहे असं सगळेच जण म्हणतात. तर त्याची खूप कारणं ती ज्या त्यांच्या कळत्या वयामध्ये, वाढत्या वयामध्ये, पिंड घडण्याच्या वयामध्ये त्यांच्या आजूबाजूला माध्यमांचं वातावरण किंवा आजकाल जो एक शब्द वापरला जातो इकॉलॉजी किंवा इकोसिस्टम, तर माध्यमांची इकोसिस्टम काय होती त्याच्यावर आपण घडतो. आता मी जो साधारणतः 70-80च्या दशकामध्ये माझं ही महत्त्वाची वेळ, मी एका अर्थाने ना लेखी लिटरेट माइंडसेटचा प्रतिनिधी आहे. ओके, पण ज्यांचं बालपण 24 तास चालणाऱ्या याच्यामध्ये टेलिव्हिजनच्या काळात गेलं 90मध्ये, ती वेगळ्या माइंडसेटची लोक आहेत. आणि म्हणून बघा 90चा नॉस्टॅल्जिया वेगळा असतो, 90sची विचारांची दिशा पण काही प्रमाणात. सो हे होत आहे. त्याच्यावर खूप एका अर्थाने ना त्या सगळ्या या माध्यमाच्या वातावरणामुळे एक जोनाथन हाईट म्हणून लेखक आहे, त्यांनी फार छान पुस्तक लिहिलं आहे, दी अँक्शियस जनरेशन म्हणून. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा खूप तपशिलाने विचार केला. ते माध्यम एवढं एकच नाही आहे, इतरही गोष्टी आहेत, पण तो एक वेगळाच विषय आहे. पण तू म्हणतो तसं की एक प्रकारचं मन आणि बुद्धी यांना खोलवर प्रभावित करण्याचं क्षमता किंवा एक ताकद ह्या नवीन डिजिटल व्यवस्थांमध्ये आहे, जी आपल्याला प्रत्येकी दिसते. विश्राम सर, देहभानाविषयी तुम्ही जे वर्तमानात जे सगळं धांडोळा तुम्ही घेतलात, तर त्याच्यावरनं ही आव्हानच किती मोठी आहेत हे जाणवतं आहे. तर येणारा भविष्यकाळ आणखी किती मोठा संकटांचा असेल हाही विचार एकीकडे येतोय. म्हणजे तुम्ही तुमच्याच लेखांमध्ये काही संज्ञा ज्या वापरलेल्या आहेत की माइंड अपलोड किंवा येता काळ हा रोबोटचा असणार आहे का,
ह्युमनॉइड ज्यांना म्हणतात त्यांचा असणार आहे का, आणि ते माणसावर आक्रमण करतील का, असे बरेच विषय आपल्याला अजून चर्चा करायची आहे. पण वेळेच्या मर्यादेमुळे म्हणूया आपण की हा सगळा जो काही भाग आहे, हा सगळा जो ऐवज आहे, हा आपण उत्तरार्धासाठी राखीव ठेवूया. जरूर. त्यामुळे तुम्हालाही सगळ्यांना आवाहन आहे की हा भाग आपण मोठा असल्यामुळे आपण हे 2 भागात मुद्दामून करतो आहे. विश्राम सर त्यांच्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना एका भागात आपल्याला सोडायचं नाही आहे. त्यामुळे पुढचा भागही नक्की बघा, जो आपण पुढच्या गुरुवारी घेऊन येतो आहे. आणि विश्राम सर बोलताना ज्या पुस्तकांचा संदर्भ देत आहेत, म्हणजे आत्ता जे ते म्हणले द अँक्शियस जनरेशन, त्या सगळ्या पुस्तकांची लिंक पण आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, त्यामुळे तुम्ही नंतर तेही घेऊ शकता. भेटूया पुढच्या गुरुवारी विश्राम सरांसोबतच. त्याच्यामुळे बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.